नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण 11वीचे कॉम्प्लेक्स नंबर हे चॅप्टर बघत आहोत. आतापर्यंत आपण कॉम्प्लेक्स नंबरचे 5 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर चॅप्टरचा पुढच्या भागाचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो की माझे शैक्षणिक चॅनल फक्त 11वी पुरतेच मर्यादित नसून तुम्हाला 10वी, 11वी, 12वी, डिप्लोमा, इंजिनिअरिंगचे मॅथमॅटिक्स तसेच कॉम्प्युटर सायन्स रिलेटेडचे सब्जेक्ट्स, कॉम्प्युटर फंडामेंटल, सी प्लस प्लस, जावा, शेल, पायथॉन अशा सर्व काही इथे शिकायला मिळणार आहे. तरी तुमच्या संपर्कातील 10वी, 11वी, 12वी, डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग तसेच कॉम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांसोबत माझ्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टीचा फायदा होईल. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि गरजू विद्यार्थ्यांसोबत हे यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करून त्यांनाही ह्या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल याच्यासाठी मदत करा. चला तर मग आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर मध्ये काय बघणार आहोत. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॉम्प्लेक्स नंबर चा पोलर फॉर्म काय असतो आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म काय असतो. ओके, सो ह्या सेशनचा ऑब्जेक्टिव्ह आहे की तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबरचा पोलर फॉर्म काय असतो हे माहिती होईल, त्याच्यावरचे एक्झाम्पल्स कसे सोडवायचे हे माहिती होईल, तुम्हाला एक्सपोनेन्शियल फॉर्म काय असतो ते माहिती होईल आणि त्याच्यावरचे एक्झाम्पल्स कसे सोडवायचे ते माहिती होईल. चला तर मग आपण पोलर फॉर्म बघूया. सो पोलर फॉर्मच्या आधी मी तुम्हाला काही गोष्टींची कल्पना होती की नेमके किती फॉर्म्स असतात. ओके, बघा आता कॉम्प्लेक्स नंबर म्हटलं तर हा 3 प्रकारे आपल्याला दाखवता येतो. 3 प्रकारे म्हणजे कुठल्या प्रकारे? पहिला जो, एक मिनिट मी याला थोडस ब्रॉडेन करतो म्हणजे तुम्हाला मदत होईल. ओके, करेक्ट. हा, लेट मी रब दिस आउट. बघा, सो 3 फॉर्म कुठले? फॉर्म्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. ओके, पहिला फॉर्म असतो हा कार्टेशियन फॉर्म. काय म्हणतात त्याला? कार्टेशियन फॉर्म म्हणतात. कार्टेशियन फॉर्म काय असतो? झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय, जो एक्स वाय प्लेन मध्ये दाखवला जातो. सेकंड फॉर्म असतो पोलर फॉर्म. काय असतो? पोलर फॉर्म. आणि पोलर फॉर्म काय असतो? झेड इज इक्वल टू आर कॉस थिटा प्लस आय साइन थिटा. आणि तिसरा फॉर्म असतो एक्सपोनेन्शियल फॉर्म. कुठला फॉर्म असतो? एक्सपोनेन्शियल फॉर्म. एक्सपोनेन्शियल फॉर्म कसा असतो? झेड इज इक्वल टू आर इंटू ई रेस टू आय थिटा. आता हे 3 फॉर्म आपण पहिल्या फॉर्मवरचे खूप सारे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत, पण आपण दुसरा आणि तिसरा फॉर्म अजून बघितलेला नाही. चला तर आपण पहिला, दुसरा आणि तिसरा फॉर्म बघायचा प्रयत्न करूया. इथे मी तुम्हाला एक छोटासा एक्स वाय प्लेन आधी काढतो, आहे की नाही? एक्स वाय प्लेन म्हणजेच लेट्स से की हा तुमचा वाय ऍक्सिस, करेक्ट. त्याला थोडासा इकडच्या बाजूला घेतो. लेट्स से की हा तुमचा एक्स ऍक्सिस पण काढूया आपण. हा एक्स ऍक्सिस आहे की नाही? आणि समजा की आता लेट मी गेट अ पेन. तुमचा हा जो आहे झेड पॉइंट, झेड, हा जो झेड आहे, लेट झेड इज इक्वल टू काय? एक्स प्लस आय वाय. म्हणजे एक्स वाय कशात आहेत? रिअल नंबर्स. बी अ कॉम्प्लेक्स नंबर. मग एक्स प्लस आय वाय, समजा एक्स वाय इथे आला, मग हा पॉइंट काय येईल? एक्स वाय. ह्या कार्टेशियन फॉर्मचा जो कॉम्प्लेक्स नंबर त्याला आपण कसं दाखवू शकतो? एक्स वाय प्लेन मध्ये पॉइंटने, पी एक्स वाय. आता तुम्ही हीच जर लाईन अशी, अरे इथे स्ट्रेट लाईनचाच प्रॉब्लेम होतो ज्यावेळेस ड्रॉ करायचं ठरलं तर. चला आपण इन्सर्ट करूया त्यापेक्षा लाईन. ओके, आता बघा, जेव्हा तुम्ही ही लाईन जॉईन कराल, ओके, ही लाईन काय होणार तुमची? ऍक्च्युली ही कॉम्प्लेक्स नंबरची ओरिजिन पासूनची लाईन आहे, करेक्ट. मग एक मिनिट, ओके, सेम. मग जर हा कॉम्प्लेक्स नंबर आपण एक्स वाय प्लेन मध्ये अशा प्रकारे दाखवू शकू, तर हा जो आहे याला म्हणतात मॉड झेड. मॉड झेड म्हणजे काय? याची लेंथ ओ पासूनची. ओ काय? हा
0 0 म्हणजे हा 0 प्लस 0 आय पॉइंट आहे, हा एक्स प्लस आय वाय पॉइंट आहे. हा काय एक्स प्लस आय वाय, हा काय 0 प्लस 0 आय पॉइंट आहे. आणि ही जी लेंथ असते याला काय म्हणतात, मॉड्युलस ऑफ झेड. मॉड्युलस ऑफ झेड ला कशाने डिनोट करतात, आर ने. सो लेट OP इज इक्वल टू आर इज इक्वल टू मॉड ऑफ झेड. त्यालाच काय म्हणतो आपण, मॉड्युलस ऑफ झेड. ओके, म्हणजे कळालं तुम्हाला आर काय असतो हे कळालं इथे आता. हम्म. आता आपण वळू थिटाकडे. थिटा काय असतो नेमका. थिटा म्हणजे हा अँगल, त्याने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिसशी केलेला अँगल. अँड थिटा काय आहे, अर्ग्युमेंट ऑफ झेड. काय असतो, अर्ग्युमेंट किंवा अँप्लिट्यूड पण म्हणतात त्याला. अर्ग्युमेंट ऑफ झेड किंवा अँप्लिट्यूड ऑफ झेड. ओके, मग आता आपल्याला पोलर फॉर्म काढायचा आहे. पोलर फॉर्म काढण्यासाठी आपण काय करू, ही जी लाईन आहे ही अशी स्ट्रेट लाईन आखूया, है की नाही. समजा तुम्ही ही स्ट्रेट लाईन आखली, स्ट्रेट लाईन आहे असं समजा. स्ट्रेट लाईन पेनने इथे काढता येत नाही एखाद्या वेळेस. सो हा जर एक्स वाय पॉइंट असेल तर हे जे आहे, ही लाईन झाली एक्स, ही झाली वाय आणि ही झाली आर. म्हणजेच हा काय झाला, हा थोडक्यात राईट अँगल ट्रायंगल झाला. काय झाला, राईट अँगल ट्रायंगल. आणि राईट अँगल ट्रायंगल मध्ये हा आर आहे, हा वाय आहे, हा एक्स आहे, हा काय थीटा. मग इथे आपण ट्रिग्नोमेट्री अप्लाय करू शकतो. काय करू शकतो अप्लाय आपण, ट्रिग्नोमेट्री. दॅरफॉर इथे साइन थीटा इज इक्वल टू काय येईल, साइन थीटा म्हणजे काय, ऑपोजिट साइड अपॉन हायपोटेनियस. ऑपोजिट साइड म्हणजे काय, समोरची बाजू भागीला कर्ण. सो इथे काय येईल, वाय अपॉन आर. अँड कॉस थीटा काय येणार आहे, ऍडजेसंट साइड अपॉन हायपोटेनियस. म्हणजेच काय, लगतची बाजू भागीला कर्ण, म्हणजे एक्स अपॉन आर. करेक्ट. मग याच्यावरनं तुम्ही काय म्हणाल, वाय ची व्हॅल्यू काय आली, वाय इज इक्वल टू आर साइन थीटा अँड एक्स इज इक्वल टू काय आला, आर कॉस थीटा. करेक्ट. आता ह्या ज्या व्हॅल्यू आहेत, ह्या व्हॅल्यूज तुम्ही कशात पुट करा, झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय मध्ये. सो देअरफॉर झेड इज इक्वल टू एक्स काय आहे, एक्स आधी एक्स म्हणजे काय, आर कॉस थीटा, आर कॉस थीटा प्लस आय, आणि वाय काय, आर साइन थीटा, आर साइन थीटा. दोघं मधनं आर काय निघाला, कॉमन. आर कॉमन उरला काय, कॉस थीटा प्लस आय साइन थीटा. याला काय म्हणतात, पोलर फॉर्म. काय म्हणतात याला, पोलर फॉर्म. लक्षात ठेवा. मग हा झाला कार्टेशियन फॉर्म, हा झाला पोलर फॉर्म. पोलर फॉर्म काढायचा तर कसा काढायचा, आधी आपण काय काढायचा, आर ची व्हॅल्यू काढायची. ओके, आणि आर ची व्हॅल्यू कशी काढाल तुम्ही, हा काय आहे, बेसिकली राईट अँगल ट्रायंगल आहे. पायथागोरसचा थेरम काय सांगतो, हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, बेस स्क्वेअर प्लस हाईट स्क्वेअर. म्हणजेच काय, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग आर तिकडे स्क्वेअर रूट तिकडे गेल्यावर, स्क्वेअर तिकडे गेल्यावर काय होणार आहे, स्क्वेअर रूट. म्हणजे ही झाली आर ची व्हॅल्यू. ओके, आर ची व्हॅल्यू काढा, थीटाची व्हॅल्यू काढा आणि मग ते इथे फक्त पुट करा. तो झाला तुमचा बेसिकली पोलर फॉर्म. आता मग थीटाची व्हॅल्यू कशी काढायची बघा, ते पण सांगतो तुम्हाला. थीटा आणि याची व्हॅल्यू कशी काढायची. आधी तुम्हाला मी एक्सपोनेन्शियल फॉर्म कसा आला ते सांगू, मग तुम्हाला मी एक कशी काढायची ते सांगतो. एक्सपोनेन्शियल फॉर्म, सी ही थेरी आहे, वी नो दॅट, वी नो दॅट ही थेरी आहे. काय थेरी आहे, कॉस थीटा प्लस आय साइन थीटा. हा काय येतो, ई रेस टू आय थीटा येतो. काय येतो, ई रेस टू आय थीटा. मग हा जर ई रेस टू आय थीटा आला, याच्यात आपण ते पुट केलं तर झेड इज इक्वल टू काय आला, आय आर इंटू ई रेस टू आय थीटा. हा झाला तुमचा एक्सपोनेन्शियल फॉर्म. ओके, मग बघा, जर झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय असेल आणि आर जर त्याचा मॉड्युलस असेल, थीटा जर त्याचा आर्ग्युमेंट असेल, तर त्याचा पोलर फॉर्म काय येतो, झेड इज इक्वल टू आर ब्रॅकेटमध्ये कॉस थीटा प्लस आय साइन थीटा आणि त्याचा एक्सपोनेन्शियल फॉर्म काय येतो, झेड इज इक्वल टू आर इंटू ई रेस टू आय थीटा. ओके, कळालं. मग आता हे काढायचं कसं. ओके, हे आता काढायचं कसं, तुम्हाला आर कसा काढायचा ते सांगितलं. मग तुम्हाला सॉल्व्ह करायचं असलं तर हे एक्झाम्पल सॉल्व्ह कसं करायचं. ओके, हे जर तुम्हाला त्यांनी झेड इज इक्वल एक्स प्लस आय वाय दिला आणि म्हटलंय की नाही आता पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करा किंवा एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट करा, मग अशा वेळेस तुम्ही काय कराल. करेक्ट. मग अशा वेळेस तुम्हाला आर आणि थीटाची व्हॅल्यू माहिती पाहिजे. आर आणि थीटाची व्हॅल्यू माहिती असली तर तुम्हाला फक्त काय करायचंय, आर ची आणि थीटाची व्हॅल्यू याच्यात पुट करायची आणि आन्सर काढायचं आहे. मग ते कसं काढायचं, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. आर ची व्हॅल्यू काय, ते ही अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. आता थीटा कसा काढायचा बघा, आपल्याला हे माहिती आहे, साइन थीटा इज इक्वल टू काय आहे, वाय अपॉन आर. आणि कॉस थीटा इज इक्वल टू काय माहिती आहे आपल्याला,
कॉस थिटा इज इक्वल टू व्हॉट एक्स अपॉन आर. मग याचाच अर्थ जर तुम्ही साइन अपॉन कॉस केलं, साइन थिटा अपॉन कॉस थिटा जर केलं तर काय येईल वाय अपॉन आर आणि एक्स अपॉन आर. आर आर कॅन्सल. म्हणजेच काय साइन अपॉन कॉस काय तो टॅन थिटा आणि वाय अपॉन काय एक्स. म्हणजेच थोडक्यात थिटा काय आला टॅन इनव्हर्स ऑफ एक्स. पण टॅन इनव्हर्स ऑफ एक्स हा फॉर्म्युला तेव्हाच वापरायचा जेव्हा हा एक्स झिरो नसेल. जर एक्स झिरो असेल तर डायरेक्टली आपण याच्याबरोबर कम्पेअर करायचं. पण थोडक्यात आता तुम्हाला हे लक्षात माहिती पाहिजे आर कसा काढायचा. अशा प्रकारे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू याच्यावरनं घ्या कम्पेअर करून, नंतर आर ची व्हॅल्यू काढा एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर आणि अंडर रूट, आणि नंतर थिटा काढा इज इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ वाय अपॉन एक्स, आणि त्या दोघेच्या दोघं व्हॅल्यूज पोलर फॉर्म मध्ये एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये टाका आणि तुम्हाला ते आन्सर मिळेल. ओके, चला तर मग आपण आता स्लाइड शो कडे वळूया. आता तुम्हाला मी जेवढं एक्सप्लेन करत तेच कुठेतरी मी स्लाइड वरती लिहिलेलं असेल आणि ते थोडंसं आपण पटकन घेऊया, पुढे सरकूया. ओके, मी यालाही लेट्स मे बी डिलीट दिस टू राईट, याची आपल्याला गरज नाही. ओके, नाव मग हे बघा, जर एखादा कॉम्प्लेक्स नंबर असेल झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय आणि एक्स आणि वाय काय आहेत रिअल नंबर, तर अशा प्रकारे तुम्ही अर्गन डायग्रामवर दाखवू शकता. आणि थिटा काय झाला त्याचा आर्ग्युमेंट, तो कशा काढतो आपण झेड इज इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ बी बाय ए, आणि आर काय त्याचा मॉड्युलस मॉड ऑफ झेड. मग साइन थिटा काय येईल वाय अपॉन आर, कॉस थिटा काय येईल एक्स अपॉन आर, आर एक्स काय येईल आर कॉस थिटा, वाय काय येईल आर साइन थिटा. मग एक्स झेड इज इक्वल टू काय एक्स प्लस आय वाय, आर कॉस थिटा आर साइन थिटा. एक्स आणि वाय च्या व्हॅल्यूज पुट केल्या, आर कॉमन काढला कॉस थिटा प्लस आय साइन थिटा. याला म्हणतात पोलर फॉर्म. हे तुम्हाला आत्ताच मी समजून सांगितलं त्यामुळे परत सांगण्याची गरज नाही. बघा मग पोलर फॉर्म थोडक्यात जर तुम्हाला लक्षात ठेवायचं तर कसं, if z is equal to x plus i y, x and y belongs to r with the r is the modulus of z and theta is the argument of z, then polar form of the complex number is going to be what? Z is equal to r into cos theta plus I sin theta. Correct? And similarly, the exponential form of the complex number is going to be what? Z is equal to r into e raised to I theta. Okay. Now, मग स्टेप्स कशात कन्वर्ट करायचं असेल तर पोलर आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये, सगळ्यात अगोदर झेड इज इक्वल टू एक्स वाय अझ्युम करा, नंतर एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज काढा आणि त्याच्यानंतर मॉड्युलस काढा. मॉड्युलस कसं येईल झेड इज इक्वल टू मॉड ऑफ झेड अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. नंतर काय काढा त्याचा आर्ग्युमेंट काढा. कसं काढायला आर्ग्युमेंट थिटा, म्हणजे त्या टॅन ऑफ इनवर्स वाय अपॉन एक्स. पण लक्षात घ्या की थिटा कोणत्या प्लेन मध्ये आहे, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये आहे, सेकंड क्वाड्रंट मध्ये, थर्ड क्वाड्रंट मध्ये, फोर्थ क्वाड्रंट मध्ये, त्याच्यानुसार तुम्हाला थिटाची व्हॅल्यू काढायची आहे. ओके, नंतर पोलर फॉर्म फक्त काय येईल तिथे आर आणि थिटाची व्हॅल्यू पुट करा. हा झाला पोलर फॉर्म. ओके, आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म काय राहील झेड इज इक्वल टू आर इंटू ई टू आय. दोघांपैकी जो फॉर्म विचारला तो फॉर्म काढायचा आहे. दोघेच्या दोघं लिहायचे नाहीत. ज्यांनी एक्झाम पेपर मध्ये जे विचारले ते दोघं विचारले दोघं काढा. चला मग आता एक्झाम्पल घेऊया आपण. एक्झाम्पल काय आहे की मायनस एक्सप्रेस द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर्स इन पोलर अँड एक्सपोनेन्शियल फॉर्म. हे तीन जे कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला पोलर अँड एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये काढायचे आहेत. -1 प्लस रूट 3 आय हा पहिला आहे. ओके, -1 प्लस रूट 3 आय फर्स्ट आहे. चला तर मग आपण घेऊया. बघा इथे, सो लेट z इज इक्वल टू काय -1 प्लस रूट 3 आय. करेक्ट, हा झाला तुमचा दिलेला नंबर. कम्पेअर विथ, कशावर कम्पेअर करायचं आपल्याला, z इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय. याच्यावर एक्स ची व्हॅल्यू काय आली -1, वाय ची व्हॅल्यू काय आली रूट 3. म्हणजेच पॉइंट काय आला, दॅरफॉर एक्स वाय हा जो पॉइंट आहे हा काय येईल -1 रूट 3. म्हणजेच काय सेकंड क्वाड्रंट आहे. हे बघा, जर असा क्वाड्रंट बघितला तुम्ही, हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह, हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह आहे की नाही, म्हणजे एक्स निगेटिव्ह वाय पॉझिटिव्ह म्हणजे काय ह्या क्वाड्रंट मध्ये येतो. सो सेकंड क्वाड्रंट, राईट, लक्षात ठेवा. नाव वी नो, आपल्याला माहिती आहे झेड कसा आर कसा काढतो आपण, आर इज इक्वल टू व्हॉट अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. करेक्ट, अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. मग
इथे काय येईल, एक्स काय -1चा स्क्वेअर आणि वाय काय √3चा स्क्वेअर. म्हणजे काय झालं, 1चा स्क्वेअर 1, √3चा स्क्वेअर 3, √4 आणि आन्सर काय आलं 2, √4 म्हणजे 2, राईट. मग आर ची व्हॅल्यू आली 2. हा झाला आर. पण आपल्याला अजून थिटा पण पाहिजे. नाव अल्सो, नाव आपण वरती वापरलाय. अल्सो थिटा इज इक्वल टू काय, टॅन इनव्हर्स ऑफ वाय अपॉन एक्स. म्हणजे टॅन इनव्हर्स ऑफ √3 अपॉन -1. म्हणजेच काय, टॅन इनव्हर्स ऑफ -√3. पण हा सेकंड क्वाड्रंट मध्ये असल्यामुळे हा काय येणार आहे, पाय मायनस. करेक्ट. सो दिस इज गोइंग टू बी व्हॉट, सी. आपल्याला हे माहिती आहे, टॅन इनव्हर्स ऑफ √3 हा काय येतो 60 डिग्री, काय येतो π/3. परंतु हा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये येतो. कशामध्ये येतो, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये इथे. पण आपल्याला इथे पाहिजे म्हणजे काय, पाय मायनस. हा काय पाय मायनस π/3. ओके. सो दिस विल बी व्हॉट, पाय मायनस π/3. म्हणून मी म्हटलंय की क्वाड्रंट लक्षात ठेवा कुठला आहे. सो हा काय झाला 3π - π, हा काय झाला 2π/3. हा झाला तुमचा थिटा. आता आपल्याला आर माहिती पडला, थिटा माहिती पडला. मग आपण काय म्हणायचं, पोलर फॉर्म ऑफ झेड काय, तो आर कॉस थिटा प्लस आय साइन थिटा. करेक्ट. मग आर काय इथे आपला 2 कॉस थिटा काय 2π/3 प्लस आय साइन थिटा काय 2π/3 झालं. हा झाला पोलर फॉर्म. मग एक्सपोनेन्शियल फॉर्म काय येईल, अँड एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ z इज इक्वल टू व्हॉट, आर ई रेस टू आय थिटा. म्हणजेच काय, आर आला 2 ई रेस टू आय अँड 2π/3. डन. बा किती इझी होतं. इट्स प्रिटी इझी. काय करायचंय फक्त तुम्हाला, एक मिनिट. हा ओके. तुम्हाला आधी झेड इज इक्वल टू जे दिलंय ते मानायचं आहे. त्याला एक्स आणि वाय बरोबर कम्पेअर करायचं आहे. एक्स ची व्हॅल्यू काढायची, वाय ची व्हॅल्यू काढायची. आणि एक्स वाय तो इथे मांडायचा. तो नेमका कुठल्या क्वाड्रंट मध्ये आहे ते बघायचं, आहे की नाही. सेकंड क्वाड्रंट मध्ये आहे की एखाद्या ऍक्सेस वरती ते बघायचं. नंतर आर ची व्हॅल्यू काढायची, आहे की नाही. आर ची व्हॅल्यू होते x² + y². आणि जी आर ची व्हॅल्यू असेल, राईट, ती आर ची व्हॅल्यू काढून थिटाची व्हॅल्यू काढायची, टॅन इनव्हर्स ऑफ y/x. पण दरवेळेस y/x च वापरायचा असा नाही. जर x 0 असेल तर आपण वेगळ्या प्रकारे कंपॅरिझन करतो. ओके. सो इथे थिटाची व्हॅल्यू काढायची आणि नंतर इथे फक्त पोलर फॉर्म मध्ये व्हॅल्यूज पुट करायच्या, आरच्या आणि थिटाच्या. करेक्ट. इट्स व्हेरी व्हेरी इझी. चला तर आपण एक पुढचं एक्झाम्पल बघूया आता. ओके. सो नेक्स्ट एक्झाम्पल. Next example is going to be what? Minus I. So Z is equal to minus I. Okay. So let Z is equal to minus I. यालाच कसं लिहू शकतो आपण? 0 minus I. कंपेअर कशाबरोबर करायचं? कंपेअर with Z is equal to what? X plus IY. मग याच्यावरनं X काय आला? 0. And Y काय आला? -1. करेक्ट. इझी आहे. सो इथे आधी काय काढायचं आपल्याला? वी नो दॅट. काय माहिती आपल्याला? आर. आधी आर काढायचा मग थिटा काढायचा. आर काय असतो? x² + y². याचाच अर्थ काय झाला? 0 चा स्क्वेअर आणि -1 चा स्क्वेअर. म्हणजेच काय, 0² 0, 1 चा स्क्वेअर 1, 0 + 1 1 आणि √1 1. म्हणजे याचाच अर्थ आर ची व्हॅल्यू आली 1. आता थिटा काढायचा आहे. अल्सो थिटा इज इक्वल टू काय, टॅन इनव्हर्स ऑफ y अपॉन x. म्हणजेच काय आला, टॅन इनव्हर्स ऑफ -1 अपॉन 0. एनिथिंग अपॉन 0 काय तो 0. आणि हा मायनस असल्यामुळे काय आला, टॅन इनव्हर्स ऑफ -इन्फिनिटी. आता बघा, जर तुम्ही हा XY प्लेन बघितला तर हा काय 0 आणि -1 पॉईंट, 0 -1 पॉईंट कुठे येईल? इथे.
म्हणजेच हा जर प्लस इन्फिनिटी येईल इकडे टॅनला, तर हा काय येईल मायनस इन्फिनिटी. म्हणजेच काय, हा जर π/2 आहे तर हा काय आला 3π/2. सो थिटाची व्हॅल्यू काय आली, दिस इम्प्लाइज दॅट थिटा इज इक्वल टू 3π/2. बघा, थिटा मिळाला आणि आर मिळाला, इझी आता, करेक्ट. फक्त पोलर फॉर्म लिहायचा. therefore पोलर फॉर्म ऑफ z इज इक्वल टू काय तो r cos थिटा प्लस i sin थिटा. म्हणजेच काय, r आहे 1 cos 3π/2 प्लस i sin 3π/2. इझी. मग त्यामुळे z ची व्हॅल्यू काय आली पोलर फॉर्म मध्ये, 3π/2 प्लस i sin 3π/2. इझी. हा झाला पोलर फॉर्म. ओके. नाव एक्सपोनेन्शियल फॉर्म काय येईल मग, एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ z काय तो r e रेस टू i थिटा. म्हणजेच काय, r आहे 1 e रेस टू 3π/2 आणि i. डन. सो आन्सर काय आलं 3π/2 i e रेस टू 6. इट वॉज प्रिटी सिंपल एक्झाम्पल, करेक्ट. काही अवघड नाहीये. झेड घ्यायचा, कम्पेअर करायचं. आधी झेड मात्र एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये पाहिजे. जर एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये नसेल तर त्याला एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आणायचं आणि मग पुढचं एक्झाम्पल सोडवायचं. ओके. सो इट्स नॉट दॅट हार्ड. आपण आता असं एक एक्झाम्पल बघणार आहोत की ज्याच्यात झेड हा इनिशियली एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये नाही आहे, पण आपल्याला त्याला एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आणायचं आहे. ओके. सो नेक्स्ट एक्झाम्पल वुड बी what? Let me just get that next example. Yeah. So where is that next example? Yeah. So there it is. चला त्याला वरती स्क्रोल करूया कारण आपल्याला वरती अजून जागा आहे. ओके. So let z is equal to 1 plus 7i upon 1 plus 7i upon 2 minus I bracket square. 2 मायनस आय ब्रॅकेट स्क्वेअर असं एक्झाम्पल दिलं. आता याला कसं सोडवायचं बघा. सगळ्यात अगोदर हा एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आला पाहिजे, आहे का नाही. मग याला आपण त्या फॉर्म मध्ये आणू. मग त्याला त्या फॉर्म मध्ये आणण्यासाठी डिनॉमिनेटर मधनं कॉम्प्लेक्स नंबर काढायचा. डिनॉमिनेटर मधनं कॉम्प्लेक्स नंबर काढण्यासाठी आपल्याला आधी याचा स्क्वेअर करावा लागेल. स्क्वेअर करून जो कॉम्प्लेक्स नंबर येईल त्याच्या कॉन्ज्युगेटने मल्टिप्लाय डिवाइड करावं लागेल आणि मग आपल्याला काय मिळेल, हा एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये. मग हा काय येईल 1 प्लस 7i असाच्या असा. याचा स्क्वेअर काय येईल a मायनस बी चा वर्ग. सो 2 स्क्वेअर 4 राईट मायनस 4i आणि प्लस आय चा स्क्वेअर आला. का, कारण a मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर तुम्ही 5वी 6वीत शिकला असाल. काय येतो फॉर्म्युला, हा फॉर्म्युला आहे. ओके. सो नेक्स्ट 1 प्लस 7i 4 मायनस 4i आय स्क्वेअर काय येतो मायनस 1. याचाच अर्थ काय झाला 1 प्लस 7i हा झाला 3 आणि मायनस 4i. करेक्ट. अजूनही तो एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये नाही. मग आपल्याला काय करायचं 3 मायनस 4i जो आहे त्याच्या कॉन्ज्युगेटने मल्टिप्लाय डिवाइड करायचा. याचा कॉन्ज्युगेट काय येईल 3 प्लस 4i. सो दिस इम्प्लाइज दॅट z इज इक्वल टू व्हॉट 1 प्लस 7i अपॉन 3 मायनस 4i. याच्या कॉन्ज्युगेट काय 3 प्लस 4i आणि मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं. ओके. मल्टिप्लाय डिवाइड केल्यावर काय येईल, या दोघांचं मल्टिप्लिकेशन 1 इंटू 3 3 1 into 4 4i 7i into 3 21i राईट. 7 into 4 28 i चा स्क्वेअर. का, कारण दोघांमध्ये i आहे. अपॉन a मायनस बी ए प्लस बी. फॉर्म्युला काय आहे a मायनस बी असेल आणि a प्लस बी जर असेल तर काय तो a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. मग इथे काय येईल 3 चा स्क्वेअर मायनस 4i चा स्क्वेअर. मग जर तुम्ही इथे बघितलं हा 3 4 and 21 25i आय स्क्वेअर काय तो मायनस 1. सो मायनस 28 अपॉन 3 चा स्क्वेअर 3 चा स्क्वेअर काय तो 9 4 चा स्क्वेअर काय तो 16 आय चा स्क्वेअर काय तो मायनस 1 प्लस आणि मायनस 1 काय आला प्लस. सो दिस इज गोइंग टू बी व्हॉट, हा झाला
3 minus 25 28 minus 25 plus 25i upon 16 plus 9 किती झाले 25. मग याच्यावरनं आपण जर 25 कॉमन काढला तर हा काय आला मायनस 1 प्लस आय अपॉन 25. 25 काय होतो कॅन्सल. म्हणजे थोडक्यात झेडची व्हॅल्यू काय आली मायनस 1 प्लस आय. Therefore z इज इक्वल टू काय मायनस 1 प्लस आय. तुम्ही याच्यातले खूपशा स्टेप्स गाळू शकता पण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून मी एकम एक प्रत्येक स्टेप घेतलेली आहे. आता हा झाला x प्लस आय वायचा फॉर्म. सो कम्पेअर विथ आपल्याला आता कम्पेअर कशाशी करायचं याला कम्पेअर विथ z इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय. मग याच्यावरून आपल्याला x ची व्हॅल्यू काय मिळेल मायनस 1 आणि y ची व्हॅल्यू काय मिळाली 1. म्हणजेच हा कुठल्या क्वाड्रंट मध्ये आला x मायनस आहे आणि y प्लस आहे म्हणजे परत सेकंड क्वाड्रंट आला. म्हणजे जी पण व्हॅल्यू येईल ती काय येईल पाय मायनस येईल. ओके काय येईल पाय मायनस ओके थिटाची आय मीन कारण तो असा असा इथे कुठेतरी असेल बघा ही लाईन असेल. लेट मी जस्ट रफ आय टेल यू हाऊ इट विल बी. जर थिटा याच्यात आहे तर लाईन कुठे येईल अशी येईल करेक्ट. हा जो आहे हा थिटा असेल. चल सो नाव आपण काय करतो आर. आर म्हणजेच काय मॉड ऑफ झेड. मॉड ऑफ झेड म्हणजेच काय अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. एक्स म्हणजे मायनस 1 राईट त्याचा स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 1 मायनस 1 चा स्क्वेअर 1 1 प्लस 1 2. सो आर ची व्हॅल्यू आली अंडर रूट 2. सो आर इज इक्वल टू वॉट अंडर रूट 2. हे झालं मॉड्युलस. आता आपल्याला काढायचं आहे आर्ग्युमेंट करेक्ट. अल्सो आर्ग्युमेंट काय येईल आर्ग्युमेंट ऑफ झेड म्हणजेच त्याला आपण म्हणतो थिटा. काय येईल तो टॅन ऑफ इनवर्स वाय अपॉन एक्स. टॅन इनवर्स वाय काय आहे 1 आणि एक्स काय मायनस 1. सो दॅट मीन्स टॅन इनवर्स ऑफ मायनस 1 म्हणजेच थिटा काय येईल पाय मायनस. आता मायनस 1 म्हणजेच काय टॅन हा 1 केव्हा येतो टॅन इनवर्स ऑफ 1 केव्हा येतो पाय बाय 4. तो चार्ट तुम्हाला माहिती पाहिजे. सो इट इज गोइंग टू बी व्हॉट पाय मायनस पाय बाय 4. काय म्हणायचं थिटा इज इन सेकंड क्वाड्रंट. सेकंड क्वाड्रंट राईट. म्हणजेच काय आला हा 3 पाय बाय 4. मग बघा थिटा मिळाला आर मिळाला अँड वी आर डन करेक्ट. सो पोलर फॉर्म काय येईल मग therefore पोलर फॉर्म ऑफ झेड काय तो आर cos theta plus I sin theta. What does that mean? R काय आहे अंडर रूट 2 आणि cos 3 पाय बाय 4 प्लस I sin 3 पाय बाय 4. डन. अँड एक्सपोनेन्शियल फॉर्म काय येईल मग एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ झेड आर इज इक्वल टू आर इंटू ई रेस टू आय थिटा. म्हणजेच काय आर आहे रूट 2 ई रेस टू थिटा आहे 3 पाय बाय 4 आणि आय. सी इट्स इझी व्हेरी इझी. काय करायचं मग आधी आधी एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आणायचंय त्याला आणि मग सॉल्व्ह करायचं. ओके एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये आणून मग पुढे सॉल्व्ह करायचं आहे. मग कार्टेशियन फॉर्म एक असतो एक पोलर फॉर्म असतो एक एक्सपोनेन्शियल फॉर्म असतो. आपण आता पीपीटी वरती जाऊन बघूया आपला पुढचा टॉपिक काय मोस्टली जो काय असेल. आता आपण कार्टेशियन मधनं पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट केला तर आपण पोलर फॉर्म मधनं कशात कन्वर्ट करूया कार्टेशियन फॉर्म मध्ये कन्वर्ट करूया राईट. पोलर फॉर्म मध्ये आपल्याला दिलेला असेल पोलर फॉर्म आणि त्याला कार्टेशियन फॉर्म मध्ये कसा कन्वर्ट करायचा ते बघूया आता आपण. ओके लेट मी जस्ट रब दिस आउट अँड देन विल स्टार्ट विथ. खूप सोपं आहे. आर ची व्हॅल्यू काढा थिटाची व्हॅल्यू काढा त्याच्या आधी एक्स आणि वाय कम्पेअर करून व्हॅल्यूज काढा आणि ज्या आर आणि थिटाच्या व्हॅल्यूज काढल्या त्याच्यानुसार पोलर फॉर्मचा जो फॉर्म आहे त्याच्यात फक्त त्याच्या व्हॅल्यूज रिप्लेस करा नथिंग एल्स. ओके आणि सिमिलरली कॉम्प्लेक्स एक्सपोनेन्शियल फॉर्म पण तशाच प्रकारे. ओके एक्सपोनेन्शियल फॉर्म मी इथे खोडला का हा दिस इज अ झेड. झेड इज इक्वल टू आर. सो हे तिघ एक्झाम्पल्स आपण घेतले. नाऊ नेक्स्ट आता मग पोलर फॉर्मला कार्टेशियन फॉर्म मध्ये कन्वर्ट कसं करायचं हे बघा.
जर आपल्याला z इज इक्वल टू आर कॉस थिटा प्लस आय साइन थिटा दिला असेल तर आर आणि थिटाची व्हॅल्यू नोट करायची म्हणजे कम्पेअर करून काढायची. नंतर आपल्याला माहिती आहे एक्स इज इक्वल टू काय आर कॉस थिटा, वाय इज इक्वल टू काय आर साइन थिटा. करेक्ट. एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज काढायच्या आणि त्या व्हॅल्यू फक्त कशात झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय मध्ये पुट करायच्या. नथिंग हार्ड, राईट. आता पुढचं एक्झाम्पल बघू आपण. आता एक्झाम्पल आहे √3 आणि π/6 हे एक्झाम्पल आहे. ओके. सो लेट z इज इक्वल टू व्हॉट √3 cos ऑफ π/6 प्लस i साइन ऑफ π/6 असं दिलं. आता बघा π/6 अँगल कुठल्या क्वाड्रंट मध्ये येतो? फर्स्ट क्वाड्रंट मध्ये. इथे तो 0, इथे तो π/2 म्हणजे 90 डिग्री, इथे तो पाय म्हणजे 180 डिग्री, इथे तो 3π/2 म्हणजे काय 270 डिग्री आणि इथे परत येतो 2π. ओके. मग हा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये येतो π/6 म्हणजेच काय दोघेच्या दोघं पॉझिटिव्ह असतील हे आपल्याला माहिती आहे. आणि आर काय इथे √3. कम्पेअर कशाबरोबर कम्पेअर करायचं? कम्पेअर विथ झेड इज इक्वल टू आर कॉस थिटा प्लस आय साइन थिटा. जर कम्पेअर केलं तर आर ची व्हॅल्यू काय आली √3 आणि थिटाची व्हॅल्यू काय आली π/6. दरफॉर आपल्याला माहिती आहे एक्स इज इक्वल टू काय तो आर कॉस थिटा. एक्स इज इक्वल टू व्हॉट आर कॉस थिटा अँड वाय इज इक्वल टू काय तो आर साइन थिटा. मग आर काय आहे √3 कॉस थिटा π/6 अँड इकडे काय येईल √3 साइन π/6. π/6 म्हणजे किती? साइन काटा 30 डिग्री. कॉस 30 काय तो √3/2. सो √3 इंटू √3/2 अँड इकडे y इज इक्वल टू काय येईल? हा आहे x ची व्हॅल्यू. y इज इक्वल टू काय √3 कॉस 30 काय तो 1/2 म्हणजे याचा अर्थ x काय आला √3 इंटू 3 3/2 अँड y काय आला √3/2. Therefore कार्टेशियन फॉर्म काय आला z इज इक्वल टू x प्लस आय बाय √3 प्लस आय √3/2. डन. इझी. इथे तुम्ही √3/2 कॉमन पण काढू शकता. √3/2 जर कॉमन काढला पण नाही आपल्याला x प्लस आय बाय फॉर्म मध्ये पाहिजे. सो दिस इज द आन्सर. ओके. इझी. सो दिस इज गोइंग टू बी. सगळ्यात आधी कम्पेअर करा, आर ची व्हॅल्यू काढा, थिटाची व्हॅल्यू काढा आणि ते सोडवा. नथिंग एल्स. राईट. आणि इथे फक्त त्या एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज पुट करायच्या. चला मग आता पुढचं एक्झाम्पल घेऊया आपण. नेक्स्ट एक्झाम्पल. इथं फक्त आपल्याला या व्हॅल्यू चेंज करायच्या. ओके. नाव लेट मी गेट द नेक्स्ट वन. नेक्स्ट वन आहे 7π/4 आणि √2. 7π/4 आणि √2. ओके. सो 7π/4 इथे काय 7π/4 7π/4 आणि इथे आहे √2. आता 7π/4 म्हणजे किती बघा. 7π/4 आपण म्हणू शकतो 8π मायनस नाही 8 नाही 2π. 2π मायनस π/4 काम कारण 4 इंटू 2 8 8 मायनस 1 7 म्हणजे ह्या क्वाड्रंट मध्ये येतो. ह्या क्वाड्रंट मध्ये एक्स काय येतो निगेटिव्ह नाही एक्स पॉझिटिव्ह वाय निगेटिव्ह म्हणजे एक्स पॉझिटिव्ह वाय निगेटिव्ह असं यायला पाहिजे. राईट. सो हिअर आर इज इक्वल टू काय आला √2 आणि थिटा काय आहे 7π/4. सो √2 cos of what 7π/4 √2 sin of what 7π/4 √2 cos ला काय लिहू शकतो आपण 2π मायनस π/4. इथे काय लिहू आपण साइन ऑफ 2π मायनस π/4. करेक्ट. सी इट्स इझी. सो नॉट हार्ड. फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप सोडवलं तर सगळे येतं इथे. सो √2 असाच्या असा 2π हा बघा इथे ऑल म्हणजे सगळे पॉझिटिव्ह असतात. स्टुडंट साइन आणि कोसेक ऑल स्टुडंट्स टेक कॉफी म्हणजे इथे साइन आणि कोसेक
हे पॉझिटिव्ह असतात, इथे टॅन आणि कॉट पॉझिटिव्ह असतात आणि इथे कोसेक आणि सेक पॉझिटिव्ह असतात. म्हणजे इथे कॉस असल्यामुळे हा काय येईल, हा कॉस पॉझिटिव्ह येईल, कॉस पाय बाय 4. परंतु इथे साईन निगेटिव्ह असतो, सो दिस विल बी वॉट, मायनस रूट 2 साइन ऑफ पाय बाय 4. म्हणजेच थोडक्यात हा रूट 2 इंटू 1 बाय रूट 2 आणि हा मायनस रूट 2 इंटू 1 बाय रूट 2. का? कारण साइन पाय बाय 4 आणि कॉस पाय बाय 4 दोघं काय येतात, रूट 2 येतात. मग हा रूट 2 कॅन्सल, हा झाला 1, हा रूट 2 कॅन्सल, हा झाला -1. सो आन्सर काय आलं, एक्स ची व्हॅल्यू आहे 1 आणि वाय ची व्हॅल्यू आहे -1. म्हणजेच झेड काय आला, बेसिकली 1 मायनस आय. करेक्ट. झेड इज इक्वल टू वॉट, एक्स प्लस आय वाय, म्हणजेच काय 1 मायनस आय. इझी. सी, इट वॉज अ प्रिटी सिंपल एक्झाम्पल. ओके. नाव द नेक्स्ट एक्झाम्पल. आपण पूर्णपणे नवीनच लिहूया पुढचं एक्झाम्पल, कारण ते परत थोडस लिहिताना हे कॉम्प्लिकेट होऊन जाते किंवा तुम्हाला समजायला थोडंसं अवघड जाईल. सो नेक्स्ट एक्झाम्पल आपण पूर्णपणे फ्रेश लिहूया. सो नेक्स्ट एक्झाम्पल आहे, वेट लेट मी जस्ट रफ दिस डाउन आणि आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. सो नेक्स्ट एक्झाम्पल इज -5 पाय बाय 6. -5 पाय बाय 6 असं दिलेलं आहे. सो लेट z इज इक्वल टू 7 cos of -5 पाय बाय 6 plus I sin of -5 पाय बाय 6. आता दरवेळेस तुम्हाला x प्लस आय वाय करूनच सॉल्व्ह करायचं असंही नाही, तुम्ही डायरेक्टली सॉल्व्ह करू शकतात, पण आपण आपल्या मेथडने जाऊया. चला, कम्पेअर विथ z इज इक्वल टू काय, r cos थिटा आणि I sin थिटा. मग याचा अर्थ r ची व्हॅल्यू काय आली, 7, थिटा काय आला, -5 पाय बाय 6. करेक्ट. नाव वी नो, आपल्याला काय माहिती आहे, x काय असतो, r cos थिटा अँड y काय असतो, r sin थिटा. मग हा 7, हा काय येईल, cos -5 पाय बाय 6 अँड y 7 sin -5 पाय बाय 6. आता बघा, कॉस ऑफ मायनस थिटा आहे तो कॉस थिटा, आपल्याला सूत्र माहिती आहे, आणि साइन ऑफ मायनस थिटा आहे तो मायनस साइन थिटा, रिमेंबर. सो इथे काय येईल, हा येईल 7 cos 5 पाय बाय 6, x ची व्हॅल्यू आहे ही, आणि इथे y काय येईल, -7 साइन 5 पाय बाय 6. का? कारण हा मायनस साइन. नाव आता 5 पाय बाय 6 आपण कसा लिहू शकतो, ओके. आपण 5 पाय बाय 6 कसा लिहू शकतो, इथे बघूया आपण. स्टेप बाय स्टेप आणि व्यवस्थित सॉल्व्ह केलं तर काही अवघड नाही आहे. 5 पाय बाय 6 हा जो आहे हा असा लिहिला जाईल, पाय मायनस पाय बाय 6. करेक्ट. पाय मायनस पाय बाय 6. आता हा जर बघितला तर हा बेसिकली ह्या क्वाड्रंट मध्ये येतो. कुठल्या क्वाड्रंट मध्ये, इथे 5 पाय बाय 6 येतो, -5 पाय बाय 6 नाही, मायनस म्हणजे काय, तो इकडे येईल खाली. सो लेट्स सी. ओके. सो पाय मायनस पाय बाय 6. मग इथे फक्त व्हॅल्यूज पुट करायच्या, 7 cos पाय मायनस पाय बाय 6 अँड y -7 sin पाय मायनस पाय बाय 6. आता बघा, सो 7 करेक्ट, cos 6 पाय, आता पाय मायनस म्हणजे सेकंड क्वाड्रंट काय तो निगेटिव्ह. सो दिस इज गोइंग टू बी cos पाय बाय 6 अँड y इज इक्वल टू काय, -7. हा सेकंड क्वाड्रंट असल्यामुळे साइन पॉझिटिव्ह, सो साइन पाय बाय 6. करेक्ट. सो नेक्स्ट, सो -7 पाय बाय 6 म्हणजे काय, 30 डिग्री. करेक्ट.
आणि 30 कॉस ऑफ 30 काय तो √3/2 अँड साइन ऑफ 30 काय तो अगेन √3/2 सॉरी 1/2. सो आन्सर काय आला आहे -7 √3/2 हा आला x आणि y काय आला -7/2. म्हणजेच z काय आला x प्लस iy. सो इट विल बी व्हॉट -7 √3/2 प्लस नॉट प्लस हा काय येईल मायनस येईल हा कारण y मायनस आहे. इझी. सो -i7/2. इझी. दिस इज गोइंग टू बी द आन्सर. यालाच तुम्ही असे लिहू शकतात -7/2 कॉमन √3 प्लस i. Okay, this is how it should be. Another way of solving it is this way. तर तुम्हाला वेगळ्या प्रकारे सॉल्व्ह करायचं असेल तर एक्स आणि वाय हे पूर्णपणे सॉल्व्ह करत बसण्याची गरज नाही. एक्स आणि वाय सॉल्व्ह करत बसण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली काय करू शकता टॅन इनव्हर्सचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे ऑलरेडी राईट. सो वी नो द टॅन इनव्हर्स. सो काय येईल ते टॅन इनव्हर्स कसं बघा. आय विल शो यू हाऊ इट इज गोइंग टू बी. बट नो थीटा इज ऑलरेडी देअर राईट. सो ते वाय बाय एक्स ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला. वाय बाय एक्स ची व्हॅल्यू मिळून आपल्याला काही फायदा नाही. ओके. सो दिस इज द करेक्ट वे टू सॉल्व इट. हे झालं. नाव लेट्स टेक वन एक्झाम्पल ऑफ एक्सपोनेन्शियल. ओके, एक्सपोनेन्शियल फॉर्मला आपण काय करायचंय कन्वर्ट करायचं आहे. सो पुढचं एक एक्झाम्पल आहे. आपण हे सगळे एक्झाम्पल घेण्यापेक्षा एकच एक्झाम्पल घेऊ कुठलं तरी. e रेस टू -4π/3i. e रेस टू -4π/3. ओके, आणि इथे काहीच नाही. सो e रेस टू -4π/3. ओके. सो हे काय आहे e रेस टू -4π/3i. सो आपण कम्पेअर काय करायचंय आय थिटा बरोबर. आर इथे आहे काय 1. सो आर काय आला 1 आणि थिटा काय येणार आहे -4π/3. करेक्ट. नाव एक्स आपल्याला माहिती असतो काय असतो आर कॉस थिटा आणि वाय आपल्याला माहिती असतो काय असतो आर साइन थिटा. आर पलीकडे लिहिला गेला. सो आर साइन थिटा. सो दिस इम्प्लाइज दॅट x इज इक्वल टू आर काय 1 कॉस थिटा काय -4π/3. y काय येईल 1 इंटू साइन ऑफ -4π/3. सी कॉस मायनस थिटा कॉस थिटा येतो. सो दिस विल बी कॉस 4π/3 आणि इकडे काय येईल साइन मायनस थिटा मायनस साइन थिटा येतो. सो मायनस साइन 4π/3. आता 4π/3 आपण कसा लिहू शकतो करेक्ट. हाऊ वी कॅन राईट 4π/3. सो 4π/3 आपण कसा लिहू शकतो करेक्ट. सो 4π/3 वुड बी लाईक दिस. पाय प्लस π/3 थर्ड क्वाड्रंट म्हणजे दोघं निगेटिव्ह करेक्ट. सो दिस वुड बी व्हॉट कॉस ऑफ पाय प्लस π/3 मायनस साइन ऑफ पाय प्लस π/3. आता हा निगेटिव्ह येणार आहे पण कॉस π/3 कॉस π/3 हा निगेटिव्ह परत हा निगेटिव्ह म्हणजे हा झाला पॉझिटिव्ह साइन ऑफ π/3 करेक्ट. नाव मायनस कॉस π/3 काय आला 60 डिग्री. कॉस ऑफ 60 डिग्री काय तो हाफ आणि साइन 60 डिग्री काय ते √3/2. हा झाला y हा झाला x. therefore z इज इक्वल टू काय आला x प्लस iy म्हणजेच काय -½ प्लस √3/2i. 1/2 जर कॉमन काढला तर -1 प्लस √3i. इझी. दिस इज व्हॉट इट इज गोइंग टू बी. ओके. जर एक्सपोनेन्शियल फॉर्म मधनं कार्टेशियन फॉर्म मध्ये आणायचं असेल तर. आता एक छोटस पुढचं एक्झाम्पल घेऊया आपण जे थोडस देताना असं रीड करताना वाटतं की कॉम्प्लिकेटेड आहे परंतु ते कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल नाही आहे. ओके. दॅट एक्झाम्पल इज नॉट ॲट ऑल कॉम्प्लिकेटेड.
So that's how it is going to be. Let's see. So what is the example? Z is equal to I minus 1 upon cos pi by 3 plus I sin pi by 3. याला आपल्याला पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं. तो सगळ्यात आधी आपण काय करतो, पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला z इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय हा फॉर्म पाहिजे. हा फॉर्म आहे का इथे? नाही, मग त्याला आणायचा. सो z इज इक्वल टू आय मायनस 1 कॉस पाय बाय 3 काय, तो पाय बाय 3 म्हणजेच काय 60 डिग्री. कॉस 60 इज व्हॉट 1 हाफ प्लस आय साइन 60 काय तो रूट 3 बाय 2. इथे आय मायनस 1 1 प्लस आय रूट 3 अपॉन 2 हा 2 वरती गेला. सो z काय आला 2 आय मायनस 1 अपॉन 1 प्लस रूट 3 आय. करेक्ट. पण अजूनही एक्स प्लस आय वायचा फॉर्म आला का? नाही. मग आपण आता याला काय करू, याच्या कॉन्जुगेटने मल्टिप्लाय डिवाइड करू, जेणेकरून आपण ते पुढे सरकेल. ओके, म्हणजे आणि डिनॉमिनेटर मधनं कॉम्प्लेक्स नंबर चालला जाईल. आय मायनस 1 1 प्लस रूट 3 आय 1 मायनस रूट 3 आय अपॉन 1 minus root 3 I. Correct. So when you multiply now inside 2, आता I ने याला मल्टिप्लाय केलं I into 1 I रूट 3 I चा स्क्वेअर 1 into 1 1 मायनस मायनस प्लस रूट 3 I अपॉन a प्लस बी a मायनस बी म्हणजेच काय a चा स्क्वेअर मायनस b चा स्क्वेअर. हे तुम्ही डायरेक्ट 4 लिहू शकतात, पण तुम्हाला समजण्यासाठी पूर्ण सोडवतोय 2. आता बघा I आणि हा रूट 3 I. करेक्ट. इथे 1 प्लस रूट 3 आय हा 2 बाहेर. आता हा आय चा स्क्वेअर म्हणजेच काय आला मायनस 1 मायनस मायनस प्लस 1 राईट. सो झाला प्लस रूट 3 आणि हा काय मायनस 1. सो मायनस 1 प्लस रूट 3 आय. करेक्ट. नेक्स्ट बघा, हार्ड नाही, फक्त स्टेप बाय स्टेप सोडवायचं. 1 चा स्क्वेअर 1 रूट 3 चा स्क्वेअर 3 आय चा स्क्वेअर मायनस 1 मायनस मायनस प्लस 1 प्लस 3. करेक्ट. हेच काय झालं 4. तुम्ही याला डायरेक्ट पूर्णपणे 4 लिहू शकतात. आपण वरची स्टेप पूर्णपणे लिहिण्यापेक्षा डायरेक्टली मी इथे 4 लिहितो. राईट. वेट, आता इथे आपल्याला आय येईल का? नाही. दिस इज नॉट गोइंग टू बी आय. राईट. इट विल नॉट बी. का? कारण हा प्लस रूट 3 आणि मायनस 1 आहे. ओके. नाउ नेक्स्ट. सो 2 2 जा 4. करेक्ट. सो व्हाट इज द पोलर हा कार्टेशियन फॉर्म काय आला 1 प्लस रूट 3 बाय 2 आय मायनस 1 प्लस रूट 3 बाय 2. म्हणजेच हा झाला एक्स आणि हा झाला आय वाय, म्हणजे हा एक्स आणि वाय आला. करेक्ट. सो कम्पेअर विथ z इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय. सो एक्स काय आला मायनस 1 प्लस रूट 3 बाय 2 अँड वाय काय आला 1 प्लस रूट 3 बाय 2. This is a good one. It is going to be. Let's see. Okay. Now r. Now r is equal to काय येईल अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. सो अंडर रूट एक्स म्हणजे हा याचा स्क्वेअर प्लस वाय चा स्क्वेअर. करेक्ट. नाउ so this, when you solve this, it is going to be what minus 1 चा square 1. Then this is going to be 2 root 3 plus 3. इकडे काय येईल 1 plus root 3 plus 3 upon 2 चा square 4. हा cancel. 3 plus 3 6 and 8. So under root 8 by 4.
that is under root 2. हा झाला r. So r is equal to under root 2. That's interesting. Now theta. Theta is equal to काय तो tan inverse of y upon x. So tan inverse of what is y? Y is 1 plus root 3 and minus 1 plus root 3, right? So 1 plus root 3 by 2 minus 1 plus root 3 by 2, 2 cancel. What does that mean? Tan inverse of root 3 plus 1, root 3 minus 1. So multiply with root 3 plus 1 upon root 3 plus 1. Okay. So what it is going to be? Tan inverse of root 3 plus 1 square. 3 plus 1 plus root 3 upon 3 square 3, 1 square 1, 3 minus 1, that is 2. What does that mean? Tan inverse of 3 plus 1, 4 plus 2 root 3 upon 2, tan of inverse of 2 plus root 3. Correct? So what it is going to be? So therefore polar form काय आला? Z is equal to R cos theta plus I sin theta. So R आहे root 2 and then cos of tan inverse of 4 plus 2 root 3 upon 2 plus I sin of tan inverse of 4 plus 2 root 3. Sorry, 2 plus. Direct आपण 2 plus root 3 म्हणू शकतो इथे, right? This is 2 plus root 3 इथं. Okay, so that's how it is going to be. Let's see now what we have as a next. That's how it is. याला आपण दुसऱ्या एका मेथडने पण सॉल्व्ह करू शकतो. याला आपण एका दुसऱ्या मेथडने पण सॉल्व्ह करू शकतो. कोणती मेथड? चला मग आपण बघूया वाटल्यास. Let's see what it is going to be, right? See, the next method we will try to solve it if it works, right? Otherwise, we'll just maybe keep it as simple. So let me rub this out. आपण काय करूयात? त्याला exponential form मध्ये convert करूया आधी. Okay, let's maybe convert that into exponential form, numerator as well. आणि नंतर घातांकांचे नियम वापरू आपण. Rules of indices, and that will basically give you the answer. We'll try. If that works, that's fine. If that doesn't work, we'll discard it. So the another way is like let z1 is equal to minus 1 plus I म्हणजेच हा. So here r mod of z1 would be what? Under root 1 square plus 1 square, right? That will be what? Under root 2. And theta means tan of inverse 1 upon minus 1. Correct? So tan of inverse 1 upon minus 1 काय येणार आहे? This is going to be tan inverse of minus 1. But हा कुठल्या quadrant मध्ये येणार आहे? X is minus and y is plus, so second. Pi minus pi by 4. So this should be pi minus pi by 4. That is 3 pi by 4. What it is? 3 pi by 4. So the z1 is going to be what? Root 2 e raised to I theta, right? So the root 2 e raised to 3 pi by 4 I. So now how this becomes? Z is equal to what? Root 2 e raised to 3 pi by 4 I upon हा जो आहे याला पण आपण एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये लिहूया. दिस विल बी व्हॉट? ई रेस टू आय पाय बाय 3. सो रूट 2 जर बेस सारखा असेल तर इंडासिसची काय होते?
subtraction. Okay, so this is going to be root 2 e raised to 3 into 3 9, 9 pi minus 4 pi upon 12 I. So root 2 e raised to 5 pi by 12 I. So this can be written as z is equal to root 2 cos of 5 pi by 12 plus I sine of 5 pi by 12. Easy. So this is how it is going to be. Okay. Let's see now what we have as a next here. So आपण सोडवले. सो ह्या सेशन मध्ये एवढंच. नेक्स्ट सेशन मध्ये आपण डी मोवियस थेरम बघणार आहोत आणि क्यूब रूट ऑफ युनिटी बघणार आहोत. आणि हा ऍक्च्युली पुढचं सेशन आहे कॉम्प्लेक्स नंबरचं शेवटचं सेशन असेल. त्याच्यानंतर आपण सिक्वेन्स अँड सिरीजेस चालू करणार आहोत. सो विद्यार्थ्यांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून दुसऱ्या 11वीच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. सो प्लीज डू लाईक सबस्क्राईब अँड शेअर. आय विश यू हॅपी लर्निंग विथ द ग्रॅव्हिटी टेक. थँक्यू.